मित्रांनो हाय कोकणातला कोण कोण असा नाही कोकणातला म्हणजे प्युअर कोकणिया ते लोक नाहीत जे बोलतात ना नाही आमचा मूळ गाव कोकणातच असा पण हाय आम्ही मुंबईत ठाण्यात राहतो मुंबईत ठाण्यात राहतो ह्योच मोठं जोक हा आणि ठाण्यात पण खय दिव्यात त्या दिव्यापेक्षा जास्त सुविधा मालवणात असत हा आता सोमवारची लाईट जाता मालवणात पण काय सुम्या कसं तो दिव्याकरा होता तर अशा मालवणी लोकांनी हात वरती करू नका बाकीच्यांनी वरती करा बघा कोकण रेल्वे जशी चिपळूणला खाली होता ना तशी हात खाली येईल तर आजचा माझा विषय हा कोकणची माणसा साधी भोळी त्यांच्या हृदयात भरली आहे शहाळी पण कोकण रेल्वेत त्यांना भेटू नका निदान चिपळूणपर्यंत तरी ते बाजूकडं माहीत आहे असंच असतं कोकणात दोन गोष्टी फेमस एक तर हापूस आंबो दुसरं चुलीवरचं कोंबो पण एक गोष्ट पण अजून फेमस आहे ती म्हणजे एक प्रथा 5 परताव आता तुमका ऐकू केला असाल 5 परताव पण मालवणी माणसात कसं ऐकू येता 5 परतावन आता ज्यांना 5 परतावन ही प्रथा नाही माहीत आहे त्यांना मी सांगते म्हणजे काय असतं नवरीकडचं भाऊ येता आणि तिका सांगता घे बाबा 5 दिवस राहुलस चल आता जरा माहेरी चल आणि जाताना 5 लोकांका घेऊन जातात पण काय आता विदाऊट हॉयर नॉनव्हेज खाऊ गावता ना 5 नाही येणार 500 जण येतात तर आमच्या गावातल्या गुंडू परबाच्या घरी पण नेमकी हीच परिस्थिती येईल आता गुंडू परब केकाटलो मुलावरती रे माय झा तुका सांगलंय ना 5 माणसं घेऊन ये 500 किती आणलंस मारे बाबा ना तर काय सांगू तो जादा गाडी सोडले मी एक रिक्षेत तुमका सांगतो एक रिक्षेत 10 बसा नेलो रिक्षावालो पण बसलो अशी 5 परतावण्याची गंमत असते तर आता गुंडू परब हे काटलो आणि मेल्या एकच कोंब होतो तो मी कापले तो 5 जणांका पुरतलो 500 जणांका काय खायक घालू बाबा थांबा आपल्याकडे दुसरं कोंबो पण हा इथं कोंबो झापा खालतो टेन्शनमध्ये तुमका सांगताय त्या कोंब्यान शिवे दिली शिवी मरताना पण म्हणजे असं मरता तो असा झाला आता 2 कोंबे मेले पण तरी सुद्धा 500 लोकांका कसा पुरतले 2 कोंबे एवढे बारीक बारीक तुकडे केले तरी सुद्धा टेन्शन पूर्ण नाही मग गावचं हुशार बबन्याक बोलवले बबन्या म्हणजे गावचं हुशार तो बबन्या बोलतात अण्णांनो माझ्याकडे एक आयडिया फोडीयेमध्ये काय टाकूया माहिती आहे का बटाट्याचे तुकडे आणि अर्धे आपण सोयाबीनचे तुकडे टाकूया म्हणजे चव वेगळी असता पण हातात लबलबीकच लागतात है ना सोयाबीनचे तुकडे आणि बटाट्याचे तुकडे आता काय झालं यांनी कटाकट टाकून त्या टोपात टाकले व्हाळावरसून पाणी आणलं त्या सारात टाकला साराची साईज वाढवली आता काय चिकन पीस पण बटाट्याचे पीस पण आणि सोयाबीनचे पीस पण आता प्रत्येकाच्या वाटेत फक्त 3-3 फोडी येईल एकानं ओळखल्यान माझ्या ताटात अमर अकबर अँथनी पडली होती अमर अकबर अँथनी होय एक बटाट्याचं एक सोयाबीनचं आणि एक चिकनचं पंचायत आता ह्यांका तर कळता आता काय करायचं अण्णांनो परत बबण्यात धावत दिलो मी टेन्शन घालवते माझ्या आयटमला बोलून येत आहे भेबले त्याचं सुगम संगीताचा कार्यक्रम ठेवूया म्हणजे ह्यांचा एंटरटेनमेंट होताला म्हणजे ता गाता ओ
घाता म्हणजे आत्ता बोलवतंय. आता बेबले येते आणि तो बेबल्याचं इंट्रोडक्शन करून घेतो म्हणजे स्वतःच्या आयटमचं. आता बघा परिस्थिती काय झाली आहे. इकडे नवऱ्याकडची मंडळी फोडिये वाडा, कुणी फोडिये देता का फोडिये, अशी अवस्था झाली आहे. हे लोक व्हाळातलं आणि पाणी ओतत आहेत, हे पण सगळीकडे रोंबाड झालं आहे. आणि त्यात बेबल्याची एंट्री. बबन्या बेबल्याला बोलवतो. तर नवऱ्याकडची मंडळी तुमच्या समोर येत असा स्टार व्हॉइस ऑफ मालवण, कांदळगाव आयडल आणि सारेगमा पावसकरांचा शिष्या बेबल्या. बेबल्यासाठी जरा टाळी होऊन जाऊ दे. बेबल्या येते. नमस्कार. इथे तुम्ही सगळ्यांनी मला बोलवले, मी तुमचे आभारी आहे. बबने टेन्शन मध्ये. वो सबंध मालवण मालवणीत बोलून बिझी आहा आणि तू मराठी बोलीची काय केली आहे तुका. नाही आता मी ऐकलंय मराठी शुद्ध मराठीत बोलली की लोकांचे टाळीये पडतात. गो ता पुण्यात हय गाळीये पडतात. हा काय मालवणीतच बेस्ट आहे. तर मी तुमच्या समोर सादर करतोय एक स्पॅनिश गाणं. आता मालवण नंतर माझ्या जवळची भाषा स्पॅनिशच. म्हणजे स्पॅनिशमध्ये कसं असता हॅत्रे फॅत्रे, कसं आपल्या मालवण्यात पण असा माय झैया तू कार रे अशी सगळे असतात. तर मी स्पॅनिशमध्ये गाणं गात आहे. जिंदगी ना मिलेगी दोबारा मधला गाणं ह्या स्पॅनिशमध्ये. पण मी कसा इन्स्टंट गायक असे. बेबले इन्स्टंट गायक म्हणजे संभोवतालची परिस्थिती बघतंय आणि त्याच्यावरती मी गाणं बनवतोय. गो गो बेबल्या गा तू यांका एंटरटेन कर. हां करते. आता बेबल्या स्पॅनिश गाणं गाता. आता बेबल्याची सुरुवात. समोरची परिस्थिती बघून तिने एक गाणं तयार केलं. नमस्कार. टेमवाडी मित्रमंडळ यांकडून माझ्या ला 25 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. का मी सहृदय स्वीकार करते. हे नमस्कार. मालवणात इलास आणि कालवण नाही खाल्लास असा कसा होताला. गजाली रेस्टॉरंट 50 रुपयाचं पारितोषिक, याचा पण मी सहृदय स्वीकार करते. हे आवशीचं घो तुझ्या बेबल्या, गाणं सुरू कर. करते 100 रुपयाचं पारितोषिक केलेला. तर हे विनेत्राबो मारी पुनरो आम्ही पत्रावळे घेऊन पाच परताना बसलो मारे. भूक लागली हँका थोडी वाडा हँका, तुमचं रस तुमच्याकडेच ठेवा. ए चल बबन्या हकडे ये. पुढे असा ए चल बबन्या हकडे ये. हायले 4 आंबे मोडून दे. सड्यावर येताना 4 करंदा घेऊन ये. आता बबन्या पण पेटला. तो तिका 7 देऊ किलो. न मैं समझा ना मैं जाना जो भी तुमने मुझसे कहा है गो बेबल्या, मगर फिर भी न जाने क्यों 5 परतावन सुनकर मुझे भूख लगी गो बेबल्या. बेबल्या टेन्शन मध्ये. आता काय बोलू. हे चल जा काळ तोंड्या, चल हाय सुन तोंड काळ कर आणि त्या भाळातला जाऊन पाणी भर. नमस्कार. बेबल्या मीटर मध्ये गा. चल जा काळ तोंड्या, चल भाळातला पाणी भर. आता ह्यो भाळातलं पाणी भरून भरून टेन्शन मध्ये येलो बबन्या. तो बबन्या टेन्शन मधला तर फ्रस्ट्रेशन मधला तो पण सांगता. ये सब हदाशी है तोंड मार के खाते है, वाळातलं पाणी पण गो आटला गो बेबल्या गो बेबल्या बेबल्या गो बेबल्या गो बेबल्या.
नमस्कार. ए बबन्या, 100 रुपयाचा पारितोषिक, पण ते शेवटची ओळ परत घ्या. वळताला पाणी पण गो आटला गो बेबल्या गो बेबले बेबले गो बेबल्या गो बेबल्या. सगळे समोरचे झोपले. मुले ह्या काय झाला? गुंडू परबिलो. रे बबन्या, तू काय इश घालून दिलंस? नाही मेलं, मी काय नाही केलं. मी झोपले कसे? मग समोरून रात्रीच खेळ चालू मधलो पांडू इलो. विसरले, माका तुम्ही पाणी वाटूक सांगितलंय ना, मी ताडी माडी वाटले, मी झोपले. नमस्कार.